ब्लाऊजची फिटिंग कशी करायची. सकाळी काय झालं, शिकुटी पिकली. शिकुटी आपल्याकडे कळते. शिकुटी सगळीकडे सारखं असतं, तुमचं नामचं सेम असतं. शिकुटी पिकली आणि ते शिकुटी सकाळला आजी नामको बसली. लक्ष द्या, आता ठिणगी उडते, ती ठिणगी उडली आणि त्या पप्पाच्या धोत्रात पडली. आता त्या पप्पाच्या धोत्रात ठिणगी पडली ना, म्हातारी बघितली, पण ठरलं काय होतं, ठरलं काय होतं, हिंदीमध्ये प्रश्न करून याचं चरित्र ऐकायची मजा असू शकते. काही काही गोष्टीची मजा जास्त. एकाच फुटीला 5 शर्ट टाकलेले असले अजून एक टाकायची मजाच नाही. तिथंच पसंत काय पाहिजे. बरोबर आहे. नाही, मी नाही येऊ शकत, हे व्हिडिओ चालू आहे. कारण ते चोरून आणल्याची परिस्थिती चांगली दिसते म्हणायची. स्वामिनी लवकरच कलर्स मराठीवर. काय आहे कमळाचा मनमोहक सुगंध.